श्री मेघश्यामजी राऊत हे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी या ठिकाणी आहेत। आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज क्षत्रिय गुणावतांचा सिंहासनाधीश्वर ओ ब्राह्मण प्रतिपालक भोसले कुलदीपक हिंदवी स्वराज्य संस्थापक मुघल संहारक श्रीमान योगी योगीराज बुद्धिवंत कीर्तिवंत गुणवंत कीर्तिवंत गुणवंत धनवंत सामर्थ्यवंत धर्मधुरंधर श्रीमंत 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 महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय भवानी जय हर हर महादेव क्षत्रिय गुणावतांचा सिंहासनाधीश्वर ओ ब्राह्मण प्रतिपालक भोसले कुलदीपक हिंदवी स्वराज्य संस्थापक मुघल संहारक श्रीमान योगी योगीराज बुद्धिवंत कीर्तिवंत गुणवंत कीर्तिवंत गुणवंत धनवंत सामर्थ्यवंत धर्मधुरंधर श्रीमंत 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 महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय भवानी जय हर हर जय शिवाजी जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी गणपती बाप्पा मोरया गणपती बाप्पा मोरया असं नेहमीच मानणारे आणि या छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आचरणात आणून शिवस्पर्श मित्रमंडळ पुनर्वसन साळ यांनी हा भव्य असा जन्मोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे। देवेंद्र मळगावकर, आपणास विनंती आहे की आपण माहिती संपर्क साधायचा आहे। छत्रपती शिवाजी महाराजांची आम्ही जयंती साजरी करायला इथे जमलेलो आहोत। महाराजांचा इतिहास सगळ्यांना माहीतच आहे। 400 वर्ष अगोदर जे काय घडत होतो, जे काय अन्याय आमच्या हिंदूवर होत होते, देवळं तोडत होते, आमच्या हिंदूंच्या देवांच्या मूर्त्या तोडल्या जात होत्या आणि सबंध हिंदुस्थानामध्ये या मुघलांनी आम्हा हिंदूवर जे अत्याचार चाललेले त्याचा कोणच तारणधार नव्हता। आणि अशा वेळी शिवनेरी किल्ल्यावर कोणीतरी हिंदू संघटना, तर त्यांना वाटतं कुठे कळ की कसं तुम्ही पुतळा बसवला, मूर्ती कशी स्थापित केली, काय घडलं, कुठनं तरी कळलं। तर त्यांनी मला रात्री 12-11 वाजता फोन केला। तर म्हणले शिवभक्त राऊत साहेब काय झालं, मूर्ती बसवली का? मी बोललो हो, काय प्रॉब्लेम काय? नाही आम्ही असं ऐकलंय। तर मी त्यांना बोललो छत्रपती शिवाजी महाराज ह्यांना कोणाच्या परवानगीची गरज नाही आहे आणि छत्रपती शिवाजीचे मावळे जे राजा उत्पन्न होऊ शकत नाही आणि जगात होऊ शकत नाही, आणि हे आम्ही अभिमानाने सांगू शकतो। आज कित्येक राजा होऊन गेले, पण एकमेव राजाची शिवजयंती साजरी होते अख्ख्या जगात, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज। आणि आम्ही त्यांचे सगळे मावळे। आणि आज सांगायचं म्हणजे जे आज ह्या मावळ्यांनी जे धाडस केलं, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्ती जी स्थापन केली, खरंच मी त्यांना मानाचा मुद्रा माझं करतो की हे सोपं काम नव्हतं। खूप अडथळे आले, पण बोलतात ना, जेव्हा चांगलं काम व्हायचं असतं, चांगलं घडायचं असतं, तेव्हा काहीतरी अडथळे येतात, अडथळे निर्माण होतात। पण मी एक सांगू इच्छितो की ज्या लोकांनी अडथळे आणले,
हा जो हिंदुस्थान आहे, हा हिंदुस्थान, अखंड हिंदुस्थान हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापित करायला, मूर्ती स्थापन करायला आपण अखंड हिंदुस्थानात कुठे पण आपण स्थापित करू शकतो. त्याच्यात कुणाची परवानगी घ्यायची गरज नाही. आणि यापुढे तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांना कुणालाही असेल, आपण कुठेही बसू शकतो, पण कुणाची परवानगीची गरज नाही. जे कोणी आज बोललं की माझ्या परवानगीशिवाय होणार नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. पण आज त्या लोकांना मी सांगू शकतो, हे छत्रपती शिवरायांचं राज्य आहे, हे हिंदुस्थान छत्रपती शिवरायांचं आहे. आणि तुम्ही जे सांगता, तुम्हाला हे आज ना उद्या या शिवरायांच्याच चरणी लीन व्हावं लागेल, हे मी आज तुम्हाला सांगतो. काल कोणीतरी मला फोन केला, म्हणजे अवाढव्य आणि एकदम सुंदर जे आज घडलं त्याचं हे आज प्रतीक आहे. आज कोणी जर बोललं मला माझ्या नसा जर कट केल्या तर माझं भगवं रक्त बाहेर येईल, माझी छाती जर फोडली तर छत्रपती शिवरायांचं प्रतीक माझ्या छातीतनं बाहेर येईल. असे आमचे शिवराय, ज्यांना सगळ्यांच्या मनात आमच्या शिवराय आहेत, आमच्या काळजात आहेत. आज त्यांना आम्ही नमन करतो आणि मानाचा मुद्रा करतो. आणि आज जो मान मला दिला, मान सन्मान दिला, प्रत्येकाचं आयुष्य आम्हाला जेव्हा आयुष्य देतो तेव्हा असं असतं की आयुष्यात काहीतरी चांगलं घडू दे, आयुष्यात आम्ही देवाकडे मागतो चांगलं व्हायला पाहिजे. पण आज माझ्या आयुष्यात जो क्षण आला आणि तुमच्यामुळे जो आज क्षण मला घडून आला, मी खरंच तुमचे आभारी आहे. आणि माझं जो जीवन आज सफल झालं की आज महाराजांची स्थापना करायला माझ्या आयुष्यात माझ्या त्या देवीने, त्या घावनाळकरांनी, माडवेश्वराने मला आज साथ दिली, आशीर्वाद दिला. आणि आज मला माझं भाग्य उधळलं की आज मला महाराजांची स्थापना करायचं तुम्ही भाग्य दिलं. तुम्ही Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.